असलं म्हणजे तरी नेमकं काय हो की जिचा वापर तारवण्याच्या लाटावरून विनाशाचा काटाकडे ही तरुण पिढी करत आहे. मला तर वाटतं कर्तव्याची जाण घराची शान आणि परंपरेची भान असलेली व्यक्ती म्हणजे स्त्री होय. आपल्या वयोवृद्ध झालेल्या आई बाबांना मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभावणारी व्यक्ती म्हणजे स्त्री होय. पूर्वीच्या काळात स्त्री असणं म्हणजे असं होत की सतीप्रथा स्वीकारणं आणि चूल आणि मूल सांभाळणं असे नियम होते. पण तो काळ बदलून आजच्या काळामध्ये स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून अगदी गल्ली पासून ते दिल्ली पर्यंत पोहोचली आहे. पण अजूनही महिलांना कुठल्याही प्रकारचं सुरक्षा नाही, कुठल्याही प्रकारचं कवच नाही. आजही महिला सुरक्षेसाठी तडफडते आहे. आजही लहान मुलीला गर्भामध्येच मारलं जाते. गळ्यांना आधीच गळ्यांना निष्ठुरपणे खुडलं जाते. ती मुलगी म्हणते हे आई मला जन्माला यायचंय, सुंदर असं जग पाहायचंय, हे पक्ष्यांचे आवाज, फुलांचे रंग हे सर्व मला अनुभवायचंय. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सारखं शिक्षिका बनायचंय. महिला म्हणजे काय असतं हे जगाला दाखवायचंय. हे आई मला मारू नकोस म्हणून एक कवी म्हणतात कशी उमलतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर, कशी उमलतील फुलं अशा कळ्या तोडल्यावर, कसा पेटेल दिवा अशा पंत फोडल्यावर, आणि सांगा कशी कळेल जिजाऊ सावित्री अशा गर्भातच मुली मारल्यावर, अशा गर्भातच मुली मारल्यावर. स्त्री असणं म्हणजे घराची शान, घरातलं वैभवशाली सूत्र हाती घेणारी व्यक्तीच होय. मग ती स्त्री म्हणते मै स्त्री हो मै नारी हो, मै स्त्री हो मै नारी हो, मै चिंगारी हो, मै फुलवारी हो, मै माता हो, मै पत्नी हो, मै दर्शन हो, मै दर्पण हो, बलिदानों के गाता हूँ मैं, श्रीमद भगवत गीता हूँ मैं, अग्नि परीक्षा लेने वाली सीता हूँ मैं, सीता हूँ. ही तो सीता आज या भारत देशामध्ये सुरक्षित राहत नाही. अनाथाची माय असणाऱ्या सिंधुताई सपकाळ म्हणतात स्त्रीचा जन्म हा देशाची वेदना झाकण्यासाठी आहे, बापाची गरिबी झाकण्यासाठी स्त्रीचा जन्म आहे. अहो जन्माला ती माणूस म्हणूनच आली, पण समाजाने तिचं अस्तित्व नाहीस करून तिला माणूस बाई म्हणून रुजवले. तू मुलगी आहेस, तू स्त्री आहेस, तू असंच करायचं तसंच करायचं या बाईपणाच्या भानगडीमध्ये ती सगळं गुरफटून गेली आहे. काही वेळेला मनाचे शब्द मनालाच लागतात, पण डोळ्यातील पण भावना आणि डोळ्यातील अश्रू हे बरंच काही सांगून जातात. ती अश्रू यातनेची असतात, दुःखाची असतात. तीच यातना तीच वेदना पुन्हा एकदा दिल्ली हैदराबाद भोपर्डी प्रकरण घडू नये आणि महिलांसाठी सुरक्षिततेचं वातावरण हे आपल्याकडेही निर्माण व्हावं म्हणून सरकारनं सज्ज राहायला हवं. मित्र महिलांचं सबलीकरण करणं म्हणजे असं झालं आहे, एखाद्या पोपटाला पिंजऱ्यामध्ये ठेवायचं आणि त्याला उडवण्याचा पैलू दाखवायचा, पण तो ज्या पिंजऱ्यात आहे ना त्याची किल्ली मात्र स्वतःकडेच ठेवायची. तो स्वातंत्र्य आहे हे दाखवण्यासाठी त्याचा पिंजरा मोठा असला पाहिजे. आपले प्राचीन श्लोक सांगतात यत्र नार्यस्त पूजन्ते रमन्ते तत्र देवता, यत्र तथा सुर पूजन्ते सर्वसर्वतः फलक्ष. अर्थात ज्या ठिकाणी स्त्रियांना आदराचे सन्मानाचे स्थान दिले जाते तिथे देवी देखील असतात. महिलांना सुरक्षा पाहिजे. आजही देशातील महिलांना सुरक्षा नाही म्हणून देशातील महिला या दडपडत आहेत, अन्यायाला लढा देत आहेत. आजही कोपर्डी सारख्या ताईवर बलात्कार झाला नसून तिला जिवंत मारलं गेलं नसतं. आणि आताच 2 महिन्यापूर्वीचं प्रकरण डॉक्टर प्रियंका रेड्डी यांच्यावर हल्ला, यांच्यावर अत्याचार करून त्यांचा प्राण घेतला गेला नसतो. मित्र सक्षमीकरण करणं म्हणजे अगदी जगाला स्त्रिया असणं म्हणजे काय हे सांगणं म्हणजे सक्षमीकरण होय असं मला वाटतं. मग ते महिलेने जागावं तरी कसं, एका कवीनं म्हटलं आहे आयुष्य जगणं ही एक कला आहे, आयुष्य जगणं ही एक कला आहे, मग कसं जगायचं हे जिथं तिनंच ठरवायचं असते. समाज हा दुसऱ्याला निंदा करण्यासाठीच असतो, समाज हा दुसऱ्यांना निंदा करण्यासाठीच असतो. मग समाजासाठी जगायचं की स्वतःचा आदर्श घेऊन जगायचं हे जिथं तिनंच ठरवायचं असते. शेवटी माझ्या विचाराला विरामाच्या किनारी नेताना आणि देशातील महिलांना सक्षम बनवण्यासाठी एकच आव्हान करू इच्छितो. अंधाराच्या फलकावरती प्रकाशाचा वेध घ्या, अंधाराच्या फलकावरती प्रकाशाचा वेध घ्या, सावरणाऱ्या शस्त्रांना अस्मितेची धार द्या, परंपरेच्या वेदनांना कंठामधून वाट द्या, देशातील महिलांना सक्षमतेची भेट द्या, सक्षमतेची.